नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक सागर बोलते. आज आपण पाहणार आहोत सातारा जिल्ह्यातील देऊर येथील मुदायदेवीचे मंदिर. देऊर हे सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यात लोणंद सातारा रोड यावर आहे. देऊर गावात आल्यावर मेन रोडपासून 1 किलोमीटर अंतरावर मध्यवर्ती ठिकाणी मुदायदेवीचे मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. या गावातील भक्त मुदोजी चव्हाण यांच्या भक्तीला पाहून कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई त्यांच्या पाठीमागे आल्या. देवी लहान मुलीच्या रूपात व्यंजन घालून त्यांच्या पाठीमागे देऊरपर्यंत आली. देवीनं सांगितलं होतं की पाठीमागे पाहायचं नाही. व्यंजनचा आवाज न आल्यामुळे मुदोजी चव्हाण यांनी पाठीमागे पाहिलं. पाठीमागे पाहिल्यामुळे देवीनं ज्या ठिकाणी पाहिलं त्याच ठिकाणी देवी ह्या विराजमान झाल्या असं सांगितलं जातं. 18व्या शतकात रघोजीराजे भोसले यांचे संस्थान या ठिकाणी होतं. देवी त्यांच्या स्वप्नात जाऊन देवीनं त्यांना दृष्टांत सांगितला. त्यांनीच मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे असे गावकऱ्यांकडून सांगितलं जातं. देवीनं सांगितलं की जिथे पोकळी सापडेल तिथे काम थांबवा. काम पूर्ण झाल्यानंतर मंदिराच्या दरवाज्याचं काम चालू असतानाच आतमध्ये त्यांना पोकळी सापडली आणि देवीची स्वयंभू मूर्ती त्यांना पाहायला मिळाली. गाभाऱ्यात जाताना मंडपात आपल्याला अनेक देवदेवतांच्या मूर्त्या पाहायला मिळतात. गाभाऱ्यात जाताना मंडपाच्या बाहेर प्रवेश करायच्या आधी शेंदूर लावलेल्या अर्धक्षेप मूर्ती आपणाला दिसतात. द्वाराच्या वरती चांदीच्या नक्षीमध्ये कोरीव काम केल्याचं आपल्याला दिसते. दरवाज्याच्या वरती चांदीच्या नक्षीमध्ये असलेली गणपतीची मूर्ती आपलं लक्ष वेधून घेते. मूर्तीजवळ जाण्यासाठी अत्यंत छोट्या दरवाज्यातून आतमध्ये प्रवेश करावा लागतो. पण या दरवाज्याचं असं वैशिष्ट्य आहे, व्यक्ती कितीही आकाराने मोठी असली तरीसुद्धा दरवाज्यातून सहज आत बाहेर प्रवेश करू शकते. मंदिरातील आतला गाभाऱ्यातला गाभारा आतमध्ये आपण पाहू शकता. मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यात छोट्या देवांच्या मूर्त्या असलेल्या दिसतात. तुमचं नाव काय? किती वर्षे झाली तुम्हाला तुमच्या पिढीला येते? ओके, 5-6 पिढ्या तुमच्या झाल्या असतील. ठीक आहे. मुदाय देवीची मूर्ती आपण पाहू शकता. जय मुदाय माता, भक्तांचं कल्याण कर. येथून जर वर पाहिलं तर कड्याला पडलेली मोठी भेग आपल्याला पाहायला मिळते असं सांगितलं जातं. येथूनच देवी इथे विराजमान झाल्या. देवीचं दर्शन घेऊन खूप प्रसन्न वाटतं. गाभाऱ्यातून बाहेर आल्यावर सभामंडप आपल्याला दिसतो. या सभामंडपाच्या भोवती मंदिराच्या चारी बाजूने सभामंडप बांधलेला आहे. जर तुम्ही या मंदिर परिसरात आला नसाल तर या मंदिराला नक्की भेट द्या. बाकी व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहावयास मिळतील, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.